उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। मी हे आपल्याकडूनच आता आपल्याकडून माहिती मिळाली, पण मला या गोष्टीचं दुःख आहे जर हे खरं असेल तर। कारण का आम्ही प्रयत्न करत होतो की रिफायनरी कोकणामध्ये यावी, ज्याच्यामुळे उलाढाल वाढेल, बेरोजगारी जाईल। आमच्या संकल्पना होत्या की काही ना काहीतरी करून कोकणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी याव्यात जेणेकरून फायदा होईल कोकणाला। पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाने जे घाणेरडं राजकारण केलं, जे वातावरण तयार केलं, त्याच्यामुळे मला असं वाटतं ती सौदी अरेबिकोच्या नावाची जी कंपनी आहे त्यांना इकडचं वातावरण पोषक वाटलं नाही आणि म्हणून ते कदाचित पाकिस्तानला त्याने तो प्रकल्प हलवला असेल असं मला आपल्याकडून माहिती पडलं। आता उद्धव ठाकरेंना समाधान वाटलं असेल की त्यांच्या मनाच्या जवळ असलेल्या देशाकडे हा प्रकल्प चालला आहे, पाकिस्तानात चालला आहे। म्हणजे ते उद्धव ठाकरे हल्ली पाकिस्तानच्या जवळ असल्यासारखीच वार्ता करतात, म्हणून त्यांच्यासाठी योग्य देशात चालला असावा। पण कोकणातून हा प्रकल्प बाहेर गेला। आता त्याच्या बदल्यात उद्धव ठाकरे त्याच दर्जाचा दुसरा प्रकल्प आणू शकतील का, किंवा आता येईल का प्रकल्प? एकही नोकरी आजपर्यंत उद्धव ठाकरेच्या गटाने कोकणात दिली नाही आणि आता प्रकल्प घालवले। हा दुसरा प्रकल्प साहेब, जैतापूर पहिला हलवला आणि आता हा बारसूचा प्रकल्प पहिला तिथून हलवला, इकडे आणला। तर अशा परिस्थितीमध्ये कोकणामध्ये आता परत प्रकल्प येतील का याच्यावर शंका आता निर्माण झाली आहे। आता उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्या की आता तुम्ही प्रकल्प इकडून तुमच्यामुळे पाकिस्तानला गेला, त्या बदल्यात तुम्ही आता कोकणाला काय देताय, हे आता कोकणाला आता बघायचं आहे। हकलवणं फार सोपं आहे, ते तुम्ही हकलवलं, चला आता देणार नोकऱ्या कशा, हे उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं। आम्हाला बघायचं उद्धव ठाकरे याच्यावर काय म्हणतात ते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।